अच्छा अच्छा पैर भगवान की गया में नाभि है, नाभि है आ सिर है बदिना, तो ये हो गई नाभि, नाभि हाँ बद्रीनाथ में सिर हो गया है वो विष्णु जी यो। तर मित्रांनो आता मी सध्या उभा आहे कश्मीरी गेट इथं, कश्मीरी गेट बस स्टेशनला आहे दिल्लीमध्ये। इथून उत्तराखंड, हिमाचल, पंजाब, हरियाणा कुठं जि इकडं नॉर्थन स्टेटला जिथं कुठं जायचं आहे त्या सगळ्या बस ह्या बस स्टेशनवरून सुटतात। इकडं जर तुम्ही बघू शकत असाल तर इकडं ज्या बस लागल्या त्या सगळ्या बस उत्तराखंडसाठी आहेत। उत्तर प्रदेश परिवहन आणि उत्तराखंड परिवहन ह्या ऋषिकेश आणि हरिद्वारपर्यंत बस चालवतात इथून, आणि माझ्या पाठीमागं ही जी बस आहे ही बससुद्धा उत्तराखंडची आहे आणि ही गुप्तकाशीपर्यंत जाते। बस गुप्तकाशीला जर तुम्हाला जायचं असेल तर 7-8-9 या प्लॅटफॉर्मवरती बस लागतात संध्याकाळी। फक्त लक्षात एवढंच घ्यायचं की जर का तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकत असाल तर शक्यतो ऑनलाईन बुकिंग करा, कारण पूर्णपणे घाटी रस्ता आहे हा, त्यामुळे बसची साईज पण कमी आहे, बसमध्ये पॅसेंजर क्षमता पण कमी आहे, त्यामुळं ऑनलाईन जर का बुक झाल्या असतील गाडी तर प्रॉब्लेम होऊ शकतो तुम्हाला। आणि संध्याकाळी साधारण 7:45 रात्री या गाड्या चालू होतात, ते जवळपास 11 वाजेपर्यंत असतात। आणि भाडं किती आता आपण बघूयात, तरी पण जर का तुम्ही इकडं कधी आलात तर एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा की शक्यतो उत्तराखंड परिवहनच प्रवास करा, कारण प्रायव्हेटचे रेट पण खूप आहेत। प्रायव्हेटचा रेट ऋषिकेशपर्यंत 1500 रुपये आहे, शिवाय सगळे स्टॉप घेत जातील, वेळ पण लागतो गाडी पोचायला, आणि रस्ता तसा पहाडीतून असल्यामुळे शक्यतो आपण गव्हर्नमेंट बसचाच वापर करावा। गव्हर्नमेंटचा रेट ऋषिकेशपर्यंत काहीतरी 375 रुपये आहे। बाकी आता आपण निघतो आहे देवप्रयागला जाण्यासाठी। देवप्रयागमध्ये सर्व बुकिंग पुढचं झालेलं आहे, देवाची कृपा आणि मनाची अशी खूप मोठी इच्छा दोन्ही व्यक्तीची सांगड बसली आहे, आणि मला पाहिजे तशी रूम मिळाली आणि पाहिजे त्या योग्य त्या किमतीत मिळाली रूम। आपण बघूच, पहाटेचे 2:30 वाजतात। आता मी उभा आहे ऋषिकेशच्या स्टँडवरती। दिल्लीमधून काश्मीर गेटमधून मला डायरेक्ट बस होती देवप्रयागसाठी, पण प्रॉब्लेम असा झालेला की देवप्रयागच्या पुढं ती बस जाणार होती आणि पुढचे बुकिंग बससाठी होते, त्यामुळे ते म्हणाले की जर का सीटची लक राहिली तर तुम्ही या गाडीत बसा, नाहीतर श्रीनगरची बस येईल त्यातून तुम्ही जाऊ शकता। मग मला एक असाच एक जण बसल्या बसल्या एक मित्र झाला माझा, बिपिन नाव आहे त्याचं, तो चमोलीला निघाला आहे। तो म्हणाला की आप मेरे साथ चलिए मी आपको लेके जाऊंगा। तो म्हणत होता की आता तुम्ही माझ्याबरोबर या, तुम्हाला सगळं चमोली फिरवतो, चमोली फिरवून झालं की तुम्हाला पुन्हा मी देवप्रयागला आणून सोडतो। मी त्याला बोललो बाबा माझ्याकडे एवढा वेळ नाही आहे, मला जस्ट देवप्रयागपर्यंत घेऊन चल, मी नेक्स्ट टाईम तुझ्याकडे नक्की येईन। आता तो आणि मी दोघं मिळून आलो आहे आता ऋषिकेशपर्यंत। ॲक्च्युली काश्मीर गेटमधून आम्ही पुन्हा दुसऱ्या स्टॉपवरती गेलो आणि तिथून ऋषिकेशसाठी बस मिळाली। तुम्ही जर का दिल्लीमधून हरिद्वार किंवा ऋषिकेशकडे इकडे येत असाल तर काश्मीर गेट हा एक नंबर ऑप्शन आहे, आणि तिथून दर 15-15 मिनटाला अर्धा अर्ध्या तासाला गाड्या आहेत। उत्तर प्रदेश परिवहनच्या बसेस आहेत, शिवाय उत्तराखंड परिवहनच्याही बसेस आहेत। दोन्ही बसेस हरिद्वार ऋषिकेशपर्यंत तुम्हाला कॉन्स्टंट मिळतील। मला तिकीट बसलं दिल्लीपासून ऋषिकेशपर्यंत 445 रुपये आणि तेच तिकीट हरिद्वारला आहे 320 रुपये। तर एवढं फक्त लक्षात ठेवा, बहुतेक मला नाईट चार्जसुद्धा लागलेला आहे त्याच्यामुळे जास्त बसलं असावं कदाचित। मस्त बसेस आहेत, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही येणार आहे। आता साधारण आता मी 8 वाजता निघालेलो, आता 2:30 वाजतात, एक 7.5 तासांचा प्रवास माझा झालेला आहे। सकाळ मिळून पटकन आलो, रस्ता एक नंबर आहे। 4 वाजल्यापासून ॲक्च्युली देवप्रयाग किंवा रुद्रप्रयाग, जोशीमठ हा जो भाग आहे हा सगळा पहाडी इलाका म्हणून ओळखतात। तर पहाडी इलाक्यात जाण्यासाठी बसेस ज्या आहेत त्या 4:15 चालू होतात। मग दिल्लीतून सुटणारी सुद्धा जी बस होती श्रीनगरसाठी किंवा देवप्रयाग किंवा जोशीमठसाठी, तर ह्या बसेससुद्धा ऋषिकेशला येऊन थांबतात। इथं समजा आता त्या 3 पर्यंत आल्या तर त्यांचा 1 ते 1.5 तासांचा हॉल्ट असतो, ड्रायव्हर चेंज होतात, गाडी बदलतात आणि गाडी छोटी सोडतात वरती कारण घाट खूप मोठं आहे। हो
ਹੋਰ ਸੁਣਾ ਬਾਈ ਕੀ ਹਾਲ ਬੜਿਆ ਤੇ ਸਹੀ ਜਾ ਰਹਾ मग अशी थोड्या वेळापूर्वी मी बोललो होतो मला दिल्लीवरून सुटलेलीच बस मिळेल तसंच झाले. तीन बस आल्यात दिल्लीवरून सुटलेल्या. आमच्यासमोरच निघालेल दोन्ही बस इथं आल्यात आणि तिसरी बस उशिरा निघालेली ती सुद्धा आली. आता देवप्रयागमध्ये मी उतरलो आहे आणि माझ्यासोबत बिपिन हा मित्र आहे. दिल्लीपासून आम्ही एकत्र आलो आहे दोघं. तर आता हा निघाला आहे. बिपिन आप कोई बोलना चाहेंगे? नहीं अभी ठंड लग रहा है भाई को. अभी भाई जा रहा है. भाई ने बुलाया चमोली घूमने के लिए तो जाएंगे भाई के पास हम लोग. देखते हैं फिर कैसा होता है. भाई ने बहुत मतलब हॉस्पिटैलिटी दिखाई स्टार्टिंग से लेके एंड तक है मेरे साथ. अभी भी रुक रहा है लेकिन अभी मैं बोला उसको जाने के लिए. तो ठीक है मिलते. तो गुड मॉर्निंग फ्रेंड्स. सुप्रभात. ही माझी रूम आहे. तो आता जस्टच उठलो. घरातनं फोन आलेला. टेम्परेचर 7 degrees आहे. टोटल मी गारठून गेलो आहे. आंघोळीचा जर पत्ताच नाही अजून. घरनं फोन आला म्हणून उठलो. ॲक्च्युली मी 8 गजर लावला होता. मी आता काही बोलत नाही फक्त एक गोष्ट तुम्हाला ऐकवतो. तुम्हाला पाण्याचा आवाज येत असेल. ह्या दोन्ही नाग नद्यांच्या संगमावरती मी आता आहे आणि बरं झालं मला आता घरातून फोन आला. हा क्षण माझ्या आयुष्यात पुन्हा कधी येईल मला माहीत नाही आहे. हा मी ह्या व्हिडिओमध्ये आयुष्यभरासाठी स्टोअर करणार आहे. आणि मी आता दरवाजा उघडतो आहे. तुम्ही सगळ्यांना एक सरप्राईज आणि तुम्हीसुद्धा आनंद घ्या क्षणाचा. सुख म्हणजे काय असते याची प्रचिती झाली आहे खरंच. हे सुख आहे. सुख ह्याच्यासाठी काय नाही काय केलं काय नाही सांगू शकत नाही शब्दात तुम्हाला. आता मी सेंटरला आहे आणि जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा एवढा ब्रिज झुलत नव्हता. तुम्ही आता बघू शकता माझ्या पाठीमागे हा ब्रिज किती झुलायला लागला आहे. हा ब्रिज कम्प्लीट वायर टेन्शनवरती बांधलेला आहे. त्याच्यामध्ये कुठलाही पिलर नाही आहे किंवा काही नाही आहे. तर हे थोडंसं अद्भुत आहे. आणि इथलं जे दृश्य आहे ते दृश्य तर काय म्हणजे नयन सुख आहे. एक मिनिट मी तुम्हाला दाखवतो की भागीरथी नदी आहे सगळी जी मित्रांनो. आता त्या ब्रिजवरून मी खाली आलो आहे आणि देवप्रयाग ह्या गावात आले म्हटलं तरी चालेल. आता मी निघालो आहे जिथं संगम आहे नद्यांचा दोन्ही नद्यांचा. तर त्या संगमाच्या ठिकाणी निघालो आहे. मी संगमाजवळ आलो आहे. दरम्यान तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. समोर जे दिसतंय ते केदार बद्रीचे जे निवासस्थान आहे तर तिथं मी राहिलो आहे. समोर जे दिसतंय अगदी त्याच्यासमोरच आता मी आता उभा आहे. तिथं मी राहिलो आहे आणि हे इकडच्या साईडला आता मी आलो आहे देवप्रयागमध्ये. जागोजागी इथं असे पेंट काढून जनजागृती करण्यात आली की आपल्या गंगामातेला स्वच्छ ठेवा. आपला गंगामय्या म्हणायचं आणि
कचरा टाकायचा. उधर लिखा आहे अपनी मॅप के ऊपर कूड़ा क्यों फेंकते हो. चांगला संदेश दिला आहे, आवडलं मला हे पेंट. ज्यांनी ज्याच्या कोणाच्या डोक्यातून ही कल्पना आली असेल मस्त वाटलं. मी आता एक्झॅक्ट नदीचा संगम जिथं आहे त्या पॉइंटला येऊन थांबलोय. इथे थोडी लोकांची गर्दी आहे. मी तुम्हाला जिथं नदीचा संगम होतोय ते एक्झॅक्ट पॉइंट दाखवते. माझ्या पाठीमागून नदीचा फोर्स बघू शकता की ते पाण्याला. आणि हा जो समोर दिसतोय हा दोन्ही नद्यांचा संगम आहे. आणि इथून पुढे जी आहे ती सर्व गंगा नदी म्हणून ओळखली जाते. तर आता आपण संगमाजवळ जातो. आपण थोडी माहिती घ्यायचा प्रयत्न केला आहे आणि आपल्याला हे जे बाबा बसले आहेत त्यांनी खूप छान प्रकारे माहिती सांगतो बोलले. तर आता आपण माहिती घेऊयात. हे भागीरथी आहे, भागीरथ दादाजी लाईट आहे. हा भागीरथी को आपले 60 जापुकों का उद्धार किया था गंगा मैया ने. तो भागीरथ को लाए थे वाल्मीकि आश्रम में. तो शिव जी की जटाओं से ये गंगा थी. ये मंदाकिनी, ये अलकनंदा है. ये अलकापुरी बदिना से 25 किलोमीटर आगे से आ रही है. यहाँ से गंगा कहले, यहाँ से गंगा का उद्गम स्थान कहा जाता है. वो जो आगे है वो गंगा. हाँ, ये अलकनंदा भागीरथी का संगम, यही से गंगा कहलाता है. अलकनंदा मंदाकिनी का जो मिलन है वो है केदारनाथ से आ रही मंदाकिनी, अलकनंदा आ रही बदिनाथ से. तो दोनों का मिलन रुद्रप्रयाग में हो रहा, पंचप्रयाग है. अलकनंदा और धौली नदी जो है कालप्रयाग में हो रहा है. अलकनंदा पिंडनी नदी का मिलन हो रहा है जो नंदप्रयाग में. अलकनंदा विष्णु नदी का विष्णु प्रयाग में. और गुप्त रूप सरस्वती है. माणा गांव में भीम का बना हुआ पत्थर का पुल है. तो भीम का पत्थर का पुल क्यों आता, जब द्रौपदी उसको पार नहीं कर सकती थी, सरस्वती नदी है उसके नीचे मंग लगाना पाप था. तो भीम ने इस इलाका का जिसका नाम है भीमपुर, व्यास गोपाल गणेश गो, उसके नीचे सरस्वती नदी प्रकट होती है. तो गंगा यमुना सरस्वती जा करके ये प्रयागराज में मिलती है. यहाँ से गंगा को दो. यहाँ रामचंद्र जी का मंदिर है. राम क्षत्रि था, राम ब्राह्मण था. राम ने रावण का वध किया तो रामचंद्र जी ने यहाँ पर 800 वर्ष तक तपस्या की. उनकी विशाल मूर्ति है 8 फीट की ऊपर. तो यहाँ रावण के वध के बाद यहाँ पर राम को प्रायश्चित करना पड़ा, अपना उनका दोष लगा. तो यहाँ पर रामचंद्र जी ने तपस्या की. ये इसका यहाँ से गंगा कहला, यहाँ से गंगा कहला. इसके बाद कोई गंगा नहीं. सरस्वती किधर है? गुप्त रूप में है, माणा गांव में. माणा गांव में, माणा गांव माने बद्रीनाथ के 3 किलोमीटर आगे प्रकट रूप में दिखाई देते हैं सब. वहाँ अलकनंदा में मिलके लोप हो जाते हैं. फिर गंगा यमुना सरस्वती इलाहाबाद प्रयागराज में मिलती है. इलाहाबाद में दिखते है वो? हाँ, इलाहाबाद में दिखती है. माणा गांव में बद्रीनाथ में दिखाई देती है सरस्वती प्रकट रूप में. यहाँ से गंगा का, इसके बाद कोई गंगा नहीं. इसमें 5 गंगा है अलकनंदा. मंदाकिनी, पिंडनी नदी, धौली नदी, विष्णु नदी, पंचप्रयाग है जो रात में. तो यहाँ से गंगा कहता है. आप लोग कहाँ से आए? हम लोग महाराष्ट्र से आए. अच्छा अच्छा, अमरावती महाराष्ट्र. अब उन्होंने उद्धार किया यहाँ 60 जापुर को. और राजा दशरथ भी इधर आया करते थे? हाँ, राजा दशरथ आए थे यहाँ पर. अपना मित्रों का कहा था जब अपना सब राज का छोड़ के यहाँ पर रामचंद्र जी का भी मंत्र है तो तब आए थे. उन्होंने कहा अब ये प्रायश्चित करना पड़ेगा हमको. तो बद्रीनाथ में भी पांडवों ने भी अपना वो प्रायश्चित किया. तो वहाँ पर भीम को इसलिए पुल की आवश्यकता थी कि वहाँ पार नहीं था. उस जमाने में लोहे का पुल तो था नहीं, तो भीम कुंड जो है वो ना, हाँ, माणा गाँव में. तो 50-60 गाड़ियों में ना सब तब एक पत्थर रखा, एक बड़ी बड़ी सी लाए. तो वहाँ भीम पुल, व्यास गोपाल व्यास जी ने जो बाबा
गणेश ने सुनिए, 3 किलोमीटर धाम 4 है, बद्रीनाथ जगन्नाथपुरी रामेश्वर द्वारिका, ये केदारनाथ गंगोत्री यमुनोत्री ये तीर्थों में आते हैं, धामों में नहीं गए हमारे, तीर्थों में आते हैं। हाँ, और धाम वैसे 4 है, बद्रीनाथ जगन्नाथपुरी रामेश्वर, चारों भगवान के गया में नाभि है, ये यहाँ या, या ये नाभि है, क्षेत्र है, मतलब या पितरों का तप निदान किया जाता है। अच्छा। आज सिर जो है बद्रीनाथ में मुख का यह पिंडदान होता है। हाँ, पिंडदान होता है, जल तर्पण होता है, बोले आपका जिनके माँ पिताजी नहीं होते वो यहाँ होता है, गया में पैर है भगवान के पैर। अच्छा अच्छा, पैर भगवान के गया में, नाभि है, आज सिर है बद्रीनाथ, तो ये हो गई नाभि, नाभि हाँ बद्रीनाथ में सिर है विष्णु जी, बद्रीनाथ विष्णु जी का टेम्पल, विष्णु का है, भगवान विष्णु, भगवान विष्णु जी ने वहाँ पर तपस्या की थी शास्त्र भाव को मानने के लिए। सांगितलं आणि मग अशी त्या काकांनीसुद्धा आपल्याला सांगितलं की प्रभू श्री राम होते ह्यांना त्यांच्याकडून म्हणजे ब्रह्महत्या घडली होती, म्हणजे त्याने जेव्हा रावणाचा वध केला तेव्हा त्यांच्या हातनं एका ब्रह्महत्या घडलेली असं त्यांना वाटत होतं, म्हणून त्यांनी इथे हे दिसतंय तुम्हाला इथे येऊन तपश्चर्या करण्यासाठी ते बसलेले हे असं जे गद्दीसारखं दिसते तर इथे येऊन ते तपश्चर्या करण्यासाठी बसलेले, म्हणजे त्या पापातून त्यांना मुक्त व्हायचं होतं म्हणून, तर प्रभू श्रीराम इथे येऊन तपस्येला बसायचे। संध्याकाळी पुन्हा गंगेची आरती आहे, तर बाबांनी आपल्याला आरतीच्या वेळेला खाली बोलवलं आहे आणि तुम शिव पट रानी जय बाद में आ जाओ तो भगवान श्री की ओम जय गंगे माता मैया जय गंगे माता जो नर तुमको जाता जो नर तुमको जाता मनवान सफल पाता ओम जय गंगे। मिनिटापूर्वी गंगास्नान करून आलो आहे, खूप म्हणजे खूप छान वाटलं गंगेत उतरल्यानंतर, पाणी खूप थंड आहे पण 3 धक्का मारल्यानंतर सगळं काही पाणी थंड लागलंच नाही मला आणि पुन्हा थंडी वाजायची पण बंद झाली, ओवरऑल एकदम मस्त वाटलं, एकदम म्हणजे असं स्पिरिच्युअल काय असते ती गोष्ट अनुभवली आणि जे काही पाप घडले असतील आजपर्यंत आयुष्यात ती धुतली गेली असं म्हणतो मी, बघू इथून पुढे अजून चांगलं वागण्याचा प्रयत्न असेल। तर आता बाकी तुम्हाला आता रूमचं लोकेशन मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे आणि रूमला मला चार्जेस 250 रुपये बसले, फक्त यांचं प्रॉब्लेम असं आहे की हे ऑनलाईन बुकिंग करून घेत नाही आहेत, यांना जे एक बुकिंग असेल ते फोनवर सांगावं लागतं किंवा स्पॉट बुकिंग यांचं आहे, इथं आलात तर मिळेल, शक्यतो रूम खाली नसतात त्यामुळे तुम्ही जेव्हा ते केव्हा यायचा प्रयत्न करत असाल तेव्हा त्यांना एक कॉन्टॅक्ट कमीत कमी 1-10 दिवस रेडी करून सांगा, म्हणजे तुम्हाला रूम मिळून जाईल। एंट्रन्स आहे आणि आता आपण आपली रूम बघूया, त्या माझ्यापाठी माझं हे जे सगळं आहे ह्या रूम आहेत, जवळपास ह्या 8 रूम आहेत आणि प्रत्येकाचं एका रूमचं भाडं 250 रुपये। तर माझी आता रूम बघा तुम्ही, ही माझी रूम आहे, बाकी बाथरूम वगैरे सुद्धा छान आहे, स्वच्छता खूप ठेवलेली आहे इथं, असं वाटत नाही की बाबा 250 रुपयेच रूम घेतल्या काहीतरी मिळालं असं अजिबात नाही आहे, कुठल्या उठल्या ह्याच्यापेक्षा अजून चांगलं काय असावं, ह्याच्यापेक्षा चांगलं दर्शन काहीच असू शकत नाही, तर अशी रूम आहे, मी खरं स्वतःला नशीबवान समजतो आहे की मला अशी रूम मिळाली
आणि ते सुद्धा एका फोनमध्ये झालं. आणि त्या काकांना मी रात्री 9:30 फोन लावलेला. मला वाटलं होतं हे फोन उचलतात का नाही, पण असं काहीच झालं नाही. त्यांनी तिसऱ्या रिंगमध्ये माझा फोन उचलला आणि बोलले सर जे आप आ जाइए रूम मिल जाएगा. आणि नंतर त्यांनीच मला सांगितलं की एवढ्या मला एका तिथं दिल्लीमध्ये एक जण म्हणाले होते की तू 2:30 पोहोचशील, तर त्या काकांनी मला फोनवर सांगितलं आप 2 बजे नाही आते, आप तो आने में 7 बजे जाएंगे. आणि अगदी तसं झालं, मला यायला 6:30 इथं. खूप म्हणजे खूप इथल्या लोकांचं मला एक सपोर्ट मिळाला, एक म्हणजे आपुलकी जाणवली इथल्या लोकांच्यात. शब्दात वर्णन करू शकत नाही आहे. मी तुम्हाला माझ्या मित्राला पण भेटवलं, तो मित्र दिल्लीत माझा अशीच ओळख झाली आमची, तो मला त्याच्या घरापर्यंत घेऊन चालला होता. तो म्हटलं असंच तुम्हाला जाऊ देणार नाही, पण आपल्याकडे वेळ नव्हता. आपण नेक्स्ट टाईम जाऊ चमोलीला नक्कीच. घरात पण एकटा जाणार याच्याविषयी थोडी काळजी होती, आणि मलासुद्धा नंतर थोडं वाटत होतं बाबा आपण आता एकटं आहे तर एकटा असल्यामुळं काय प्रॉब्लेम तर येऊ नये, पण असं काही झालं नाही. मला अजिबात एकटेपणा जाणवलं नाही. उत्तराखंड देवभूमी का आहे त्या प्रश्नाचं उत्तर मला जेव्हा मी इथं उतरले त्या क्षणा प्रत्येक जो क्षणी त्या क्षणोक्षणी मला उत्तराखंडला देवभूमी का म्हणतात याचं उत्तर मिळालेलं आहे. बाकी खाण्यापिण्याची व्यवस्था इथून वरती गेल्यानंतर हॉटेल आहेत, छोटी छोटी पराठे वगैरे मिळतात. साधारणपणे 40 ते 60 रुपयात तुमचं जेवण होऊन जातं. ओव्हरऑल बजेट ट्रीप आहे, अजिबात जास्त मोठा खर्च होत नाही आहे. मी तुम्हाला गाईड आणि करेनच प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून, आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी सगळा माझा जो काय टोटल खर्च झाला आहे, मी कुठं राहिलो, माझा प्रवास कुठला कसा होता, दिल्लीपासून कसा आलो आणि दिल्लीपर्यंत कसा आलो, सगळ्या गोष्टी मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. बाकी प्रयत्न असेल तर आता निघतो आहे इथून, एक 10 मिनटात आता आपण निघतो आहे इथून. तर इथून जाणार आहे ऋषिकेशसाठी. माझं बॅकपॅकिंग झालं, मी निघालो आहे. फक्त जाता जाता तुम्हाला फक्त दाखवतो, तुम्ही जेव्हा मेन रोडवरून येता जेव्हा इथं उतराल तेव्हा ह्या पायऱ्या उतरून खाली यायचं आणि आलात की तुम्हाला समोर दिसेल हे यात्री विश्रामगृह देवप्रयाग, बद्रीनाथ केदारनाथ मंदिर समिती यात्री विश्रामगृह देवप्रयाग. तर इथून तुम्हाला जायचं आहे खालच्या साईडला, सगळ्या रूम आहेत. आता जस्ट आपण जेव्हा वर आलो तेव्हा इथं एक मेडिटेशन करत एक सर बसले होते, ते खूप मोठ्या पोस्टवर आहेत L&T मध्ये. त्यांच्याशी थोडंसं बोलणं झालं माझं. मला आता त्यांच्याकडून समजतं आहे, मला 2 दिवस झाले इथून, मला माहीत नव्हतं. आणि खूप अभिमानाची गोष्ट आहे माझ्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठी, कारण अख्ख्या भारतातलं सर्वात पहिलं म्हणायला हरकत नाही आहे आणि सगळ्यात मोठं संस्कृत भवन देवप्रयागमध्ये बनते. तुम्ही पुढं बघू शकता, तुम्हाला दिसत असेल माहीत नाही मला, पण त्या डोंगरात ते जे दिसतंय ते सगळ्यात मोठं संस्कृत भवन होते. खूप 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 मोठे, खूप बरं वाटलं. हेरिटेज सगळं जपायची मोहीम चालू आहे इथं, मस्त वाटलं मला. त्यांच्या कामासाठी आपल्याकडून त्यांना शुभेच्छा. जेव्हा संस्कृत भवन उभारून होईल तेव्हासुद्धा आपण नक्की इथं येऊ, खूप इच्छा आहे त्या संस्कृत, कारण आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत नाही पण ते खूप भव्य आहे. दिसताना डोळ्याला खूप म्हणजे खूप मोठं दिसतं आहे ते. नक्कीच आपण येऊ पुन्हा इकडं. लम्हा वो नहीं जो बीत जाए, बल्कि वो है जो जिंदगी भर याद रहे.